नागपुर महानगर पालिका का 13 जनवरी से मम्मी पापा यूट्यूब अभियान को प्रारंभ। नागपुर महानगर पालिका की ओर से स्वच्छता अभियान के लिए शालेय शिक्षण व पुलिस वाहतूक विभाग इनके संयुक्त विद्यमान से शहर के मम्मी पापा का उनके बच्चों द्वारा उनकी मानसिकता बदलने का प्रयास करेगी। महापौर संदीप जोशी इनका कहना है कि स्वच्छता के मामले में युवा पीढ़ी सतर्क है मगर उनकी मम्मी और पापा नहीं है। इसी कारण नागपुर शहर में आगामी 13 जनवरी से 19 जनवरी तक मम्मी पापा यूट्यूब अभियान चलाया जाएगा। इस अभियान में शहर के सभी स्कूल सामाजिक संस्था को भी शामिल किया गया है। अभियान के तहत 8 जनवरी को शहर के सभी स्कूलों के मुख्याध्यापक के साथ महापौर ने बैठक बुलाई है। इस बैठक के बाद 11 जनवरी को शहर के 1400 स्कूलों में इस अभियान पर पालक सभा भी बुलाई है। इसके जरिए मनपा एक साथ 7 लाख लोगों तक पहुंचेगी। मनपा की ओर से अभियान में विविध प्रतियोगिता का भी आयोजन किया है। 17 जनवरी को शहर के 3,10,000 स्कूली बच्चे अभियान के लिए मानवी चिन्ह बनाएंगे। शहरात असं लक्षात येतं की लहान मुलं जी आहे ते अत्यंत जागरूक आहे आणि माझ्या वयाची पिढी जी आहे ती साफसफाईच्या बद्दल अत्यंत दुर्लक्ष करणारी पिढी आहे आणि त्यामुळे या शहराचा नंबर स्वच्छता सर्वेक्षणमध्ये मागच्या वर्षी 58वा नंबर आलेला होता। आता आमच्या पिढीला जर जागृत करायचं आहे, आमच्या पिढीला जर त्यांच्या कामाची त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून द्यायची आहे तर जे मुलं आहेत ते मुलं आपल्या आईवडिलांना म्हणतात आहे की मम्मी पापा यू टू थ्रोईंग गार्बेज ऑन द रोड, यू टू स्पिटिंग ऑन द रोड, तुम्ही रस्त्यावरती घाण करताय, तुम्ही सिग्नल जंप करताय, तुम्ही सिग्नल तोडता आहे, तुम्ही रॉंग वेनी जाता आहे, तर आई वडिलांना ही पिढी म्हणते आहे की या पद्धतीचं तुमचं वागणं बरोबर नाही आणि ज्या वेळेला मुलं आई वडिलांना हे सांगतात त्यावेळेला आई वडील ऐकतात ही देखील सत्य परिस्थिती आहे आणि त्यामुळे या पद्धतीचं अभियान हे नागपूर महानगरपालिका शालेय शिक्षण विभाग आणि वाहतूक विभागातर्फे येणाऱ्या दिनांक 13 जानेवारी ते 19 जानेवारीपर्यंत नागपूर शहरामध्ये चालणार आहे। यामध्ये विविध स्पर्धा, घोषवाक्य स्पर्धा, पथनाट्य स्पर्धा, वादविवाद स्पर्धा, निबंध स्पर्धा हे घेणार असून 17 तारखेला नागपूर शहरामधील 3,10,000 विद्यार्थी हे एकाच वेळी मानवी शृंखला करून रस्त्यावरती घोषवाक्य घेऊन या शहरामधील नागरिकांना विनंती करतील, आपल्या पुढच्या पिढीला विनंती करतील की आपण हे शहर स्वच्छ करण्याकरता, शहरात साफसफाई करण्याकरता आपण स्वतः योगदान द्या। अशा पद्धतीचं हे संपूर्ण अभियान हे नागपूर शहरामध्ये राबवण्यात येत आहे। कॅमेरा पर्सन राजकुमार मोहट के साथ अभिषेक पानसे की रिपोर्ट।